नमस्कार, मराठी रेसिपी मध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण टोमॅटो राईस बनवणार आहोत। त्याच्या आधी मी तुम्हाला एक तांदळाबद्दल टिप देणार आहे। तांदूळ जर तुम्हाला साठवून ठेवायचे असतील तर तुम्हाला मिठाचे खडे आहेत ते तुम्ही तांदळामध्ये ठेवले मोठे मोठे खडे, तर तुमच्या तांदळाला कीड किंवा टोका पडत नाही। तांदळाचा डबा जो साठवण्याचा डबा असेल तो चांगला स्वच्छ धुवून सुकून चांगला मीठ पण चांगलं सुकून थराथराने मिठाचे खडे घालायचे, म्हणजे तांदूळ चांगले बरेच दिवस टिकतात, त्याच्यामध्ये कीड किंवा टोका पडत नाही। टोमॅटो राईस बनवण्यासाठी मी कुकर ठेवला आहे, आपण कुकरमध्ये करणार आहोत झटपट असा। गरजेप्रमाणे तेल घातले, तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत। तेजपत्ता आहे 2 पानं, हा पण एक दालचिनीचा तुकडा आहे, काळी मिरी आहे 4-5, 2 हिरव्या वेलच्या आहेत आणि 2 लवंग आहेत। तेल गरम झाल्याच्या नंतर आपण हे सर्व तेलामध्ये घालणार आहोत। तेलात फ्राय झाल्यावर कढीपत्ता घालायचा, आलं लसूण आहे, एक कांदा आहे मध्यम आकाराचा, घ्याची फ्लेम आहे ती मध्यम टू लो ठेवायची। कांदा थोडा नरम पडला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत। टोमॅटो राईस आहे म्हटल्याच्या नंतर टोमॅटो हे भरपूरच पाहिजेत, कमीत कमी 1 वाटी जर तुमचे तांदूळ असतील तर 2 तरी टोमॅटो पाहिजेत। हे मी 5 टोमॅटो घेतले आहेत, लालसर बघून घ्यायचे आणि बारीक चिरून घ्यायचे, एकाच आकाराचे कापायचे, म्हणजे सर्व टोमॅटो आहेत ते एकदम शिजतात। म्हणजे 2.5 वाटी तांदूळ आहेत तर मी 5 टोमॅटो घेतले आहेत, मोठे घेतले। टोमॅटो चांगला नरम पडेपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे। जर तुम्ही टोपात करणार असाल तर तुम्ही झाकण ठेवून फ्राय केलात तरी पण चालेल, पण कुकरला पटकन होतो। टोमॅटो आपला पण नरम पडलाय, त्यामध्ये आपण गरम मसाला घालणार आहोत, हळद, मिरची पावडर, जसं तुम्हाला तिखट पाहिजे त्या पद्धतीने घालायचं, मिक्स करायचं व्यवस्थित असं। गॅसची फ्लेम मंद केली तरी पण चालेल, नाही तर मसाले तुमचे करपून जातील। खूप टेस्टी होतो, नक्की करून बघा। आणि भातासाठी तांदूळ एकदम जुना पण चांगला नाही, मध्यम जुना असा घ्यायचा, म्हणजे भात पण खूप छान लागतो, टेस्टी लागतो। आपण जे नेहमी खातो तेच तांदूळ वापरले तरी पण चालतील। हे तांदूळ मी आधी 1/2 तास धुवून ठेवले होते। चांगले मिक्स करायचे। जर तुमचे तांदूळ खूप जुने असतील तर 1 वाटी तांदूळ असतील तर 2.5 वाटी पाणी घालायचं, आणि मध्यम जुने असतील तर 1 वाटी तांदूळ असतील तर 2 वाट्या पाणी घालायचं, आणि नवीन तांदूळ असतील तर 1 वाटीला 1/2 वाटी पाणी घालायचंय। चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि मीठ घालून थोडा वेळ असं हलवायचंय, नाहीतर मीठ असं सर्वीकडे लागलं पाहिजे, विरघळलं पाहिजे तोपर्यंत हलवायचं, असं म्हणजे भात पण खूप छान होतो। कुकरचं झाकण लावून शिट्टी करून घ्यायची आहे,
मी या कुकरच्या तीन शिट्या करून घेतल्या आहेत. चांगली हवा गेल्याच्या नंतरच उघडायचं, आधी उघडायचं नाहीये. बघू शकता तुम्ही आपला राईस तयार झाला आहे. कुकर मध्ये त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचा. गरम गरम उपसला तर तो भात मोडतो, म्हणून जरा थोडा थंड झाल्यावरच उघडायचा. असा हा आपला टोमॅटो राईस तयार आहे. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे मी नवीन रेसिपी टाकेन त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तुम्ही माझी रेसिपी बघता, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. थँक्यू.